मारू बर्थडे वा थँक्यू हा? नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. मी चालले आता घराकडे, कारण आईचं माझ्या बड्डे आहे आणि आईसाठी एक सरप्राईज काहीतरी घ्यायचा. तर डायरेक्ट आता जाऊया घराकडे, कारण मध्ये मी थांबते नाही, कारण पाऊस वाटे सगळीकडे, त्याच्यामुळे थांबायचा काही विषय नाही. आईची वगैरे रिएक्शन बघूया, व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा, खूप मजा येते. तर गाडी मी राहिले हॉटेलात. पहिल्यांदा गाडीकडे जाऊया, रूम बाजू का हॉटेलाच्या घर जात आहो. तर मंडळी घराकडे गेलंय आणि आई कर हात दाखव, हात दाखव. हाय. आज सगळ्यात भारीतला दिवस हा, तुका माहिती आहे का? बर्थडे कोणा तो माझा तुका माहिती? तुका कोणी सांगला? 5 तारीख. 5 तारीख मोठी, तुका तारखेला तुका थोडाच माहिती. हो 5 तारीख तुका हो बघली तारीख आता. त्याच्या शुक्रवार ना. आज 5 तारीख मध्ये आई बर्थडेची. काय सांगत? आज बर्थडे कोणा तो? माझं जेल देशा लिहिलो नाही तर देशा लिहिलो जेल माझं. तुला नाहीच नका राव चांगल्या कामाचा. आयुष्यभर काम. तर बिचारा एकतर माणसा कोण ना. ओके, तो पण त्यांची पण येऊ लागली, माणसं कोण नाही आणि तुका मी नको म्हणा जाव सांगतं, पण करतले तरी काय मी नावीलाच झालो. असा निरवलोय मग आता रवलोय. माका जावचा लागतला. रवलोय होय, रावताच लागला. ऐका मंडळीनो, काय ऐका मंडळी, बर्थडे साठी मधो दिलेलो. मग मी कामाक जाणार होते तर रवलो. माझ्या लक्षात नाही होता, काय लक्ष दिला. लक्षात नाही कसं तुझ्या लक्षात नसतला, कारण पहिल्यांदा आयुष्यात पहिल्यांदा बर्थडे करतो आम्ही. हो त्याच सांगतो. पहिल्यांदा आधी मध्ये करून ना आधी म्हणजे- त्याच्यामुळे आमच्या लक्ष राहणार ना. आधी मध्ये म्हणजे आमका तारीखच माहित नाही, तर त्याच्यामुळे लक्ष राहणार ना. बाबा हडे आता कचरो गाडीत. मारू बर्थडे वा थँक्यू. हा नाचली मग चिंटुकली. चिंटुकली. आज माझं बर्थडे, आज माझं जिल्लो, आज बर्थडे. नको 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 लॉक बघतात द्यायचं. आम्ही तर ह्या परातात सांगतो कसे काढले ना ते आमच्या माहिती. आता यांनी जरी आमका सांगण्यात करणार नाही तर आमका तर नाहीच जमाता. कसं आपली ताकदच कमी झाली. तो कर होणार नाही, सांगणार नाही करावं. बसान रोवले काय त्यांच्या लक्षात दिलाच मरे, लक्षात दिला आपल्यासाठी काहीतरी केलं आणि आपण आपण काय करू हा टाका 20 रुपये दिवसाक ह्याच्या दिवस मजुरी, ह्याच्यापासून दिवस काढले. 20 रुपये मजुरी, 20 रुपये मजुरी नाही दिवसाक काम केला. मग मी महिन्यात 10.5 रुपया दिवसाक 10.5 रुपये मजुरी माका दिवसाक. या नारायणान माका हरल्या दिवसाक 10.5 रुपये मजुरी. मागच्या होत होत्या. परत कसले हे 10.5 रुपयाचे मजुरी आज मी गेल्या. तो गुरु आता तू काढीत ना भर तुमच्या नारायणान माका गोळ्या दिलो 10.5 रुपये दिवसाक आणि 3.5 रुपये जेवणाच्या कापान जात. जेवण आम्ही तुला हातीन करू रोवले कितके माका सांग, आणि त्या पैशात मी वावरे. खयच्याच गोष्टीत पहिलो पगार मिळालो ना तो सहन करणारो होय, डोक्यात घेणारो होय. आमच्या घराण्यात माणूस तोच. हा तुमच्या राजे नारायणाची वागणूक कोणाकच गावाची नाही, एकाच कोणाक गावाची. आज असलेलो तो, आज असलेलो आज काय करून बसलो असतो. घर काय बघ घर काय माका सांगा तू बापऱ्यावर भूतानी राहून रडलो. बर्थडेचं प्लॅनिंग काय? म्हणजे कपडा करायला काळा घस लागली नाही भाण्याची ना बाईन केलोय. बर्थडेचं प्लॅनिंग का पुढे काय करतले? हा तुमच्या पत्नीचा बर्थडे आहे, काय विशेष काय? आमच्या पत्नीचा हाय खरं, पण तर तुझी ती योजना काय ती काढतो कसा काय करू हे आता. काय ता पत्नी नाही म्हणता. पत्नी विचारता कोण विचारता कोण? नाव पत्नी हा या घालतले बाईक लागणार ना. आता घाली रोज. धन्यवाद. धन्यवाद. तर बाईक लागणार ना. आता शुलूक माझ्या सोमतीत लायतो. सगळ्या जडवांका लाय फोन. जडवांका बर्थडेच माहित नाही तुझं. माहित ना तारीखच नाही माहित. तो कोण कोणतो हे कोणी. हा बाय हॅलो. आता
हा बड्डे हा गो माझो आज बड्डे हा माझो जन्माचो. हा थँक्यू. आणि खंय गेली बरं खंय गेली ये असं सांग. येतात ना सोन्या बड्डे आज मामा येलो आता मामा येलो हा सकाळी हो आणि आता 11 वाजता जातलो बड्डे करून इस घरात साधारण कौशुक गेलो हा हा तर मित्रांनो मी इले आता मार्केटमध्ये केक नेऊच्यासाठी पण केकचा शॉप बंद आहे त्यामुळे इले माझ्या मित्राकडे आपला व्हिडिओ बनत असतात त्याचं तुमका माहिती आहे स्टायलरमध्ये. तर आता मी चाललोय जरा ही महासेवा केंद्रामध्ये कारण आईचा जरा आधार कार्डाचा प्रॉब्लेम आहे तो जरा सॉल्व्ह करूच्यासाठी आणि त्याच्यानंतर मी घराकडे जातले आणि लवकरच म्हणजे 11 वाजता केक कापतले. एकदम मोठं काय बड्डे काय करूचो नाही जास्त कारण फक्त केक कधीच कापूक नाही आयुष्यात आईच्या बड्डेचो तो आता मी कापतलो. केकवाल्याकडे इल्ले केक नेऊच्यासाठी पण त्याने अजून उघडून 11 टायमिंग दिले ते का तोपर्यंत म्हटलं आईक गिफ्ट घेऊया म्हणून कपड्याच्या शॉपमध्ये गेलं आहे आणि आईसाठी ही साडी घेतली आहे आईक आवडतली नक्की. तोपर्यंत केकवाला येईल केकाला केक जरा पॅक करा माझ्या मनात असेल कारण जे नाही आज माझ्याबरोबर तो मला सोडूच्यासाठी येईल लोक आणि सर माझी गाडी लायले खय येलं गोट्या सांगले गोट येते हा कोण नाही गोट ए बाबा का होय गाठ भेट बघूया सामान वगैरे हाडले आणि आता मित्रांची वाट बघते मित्र बघते येतात काय आणि आई रेडी हा वाद जरा केक घे कधी कापून नाही म्हणून केक बरोबर आणि मोठं बर्थडे करूच होतं पण तुका काय म्हणते आजच सुटी नाही बरी कोण आजोबांची कॉमेडी गाडी वगैरे आवडतो कोणा गेला बाबा हय जरा तुमचे व्हिडिओ चांगले असतात आनंदाची गोष्ट आहे परत मग तुमचं कसं काय चलला त्याच्या पाय द्यायचे मानला पाय बी बरा नको आज बड्डे ते दादा भेटले बड्डे आई तो भेटले कुठं हो हो वा आता गावतो आपण लुटिया काय आता रात्रीच्या टायमात काहीतरी चिकन माराय करतो काहीतरी करतो होतो पण काय मग ती तर आमची आता शेजारी बिजारी आम्ही असल्या काय करता रात्रीचा गेला तर करतो चेडू आमका सुद्धा बोले येतो मग आवडीन त्या का आवडा म्हणजे भेटाया आणि काढिया शाळेत गेला तो आणि अचानक केलो ना आम्ही जयच्या मम्मीक बोलाय घे आई चल बस हा शायरी नाही ना शाळेची कोण नाही प्राणाली गणी निसता होतले बर्थडे विश किती केली माहिती आहे इंस्टाग्राम भरला गरम झाला माका तर येऊन नव्हते फुल झाला सगळा मोबाईल फुल झाला हो मोठे नारळ ते मोठे नारळ टाकू नको बोलते एखादा घट्ट तो पडतो ह्या कर त्याच्यानी घट धरा तडे त्या खेळागला तडेसून ये नवीन नाही या साईड घे व्हिडिओ घेऊचे नाही विरोध नाही विरोध नाही घेऊ. त्याचं पेशंट ह्या लायतले ना जेवली हॅपी बर्थडे टू यू तुम्ही हल्ले गिफ्ट वा रामा काढा कॅडबरी कडे बघ आणि इंस्टाग्राम वर एकान दिले हा. पे केलं आणि पाठवलेलं हाय हो पण एक कॅडबरी तीन कॅडबरी वा हो बाबा हो आम्ही पैसे बघते वनिष्ठ गाणे नाहीस निसतो बाबा पहिला हा बाबा ही कॅडबरीच दी पहिला सगळंच दिया होय विचारायचं माका व्हिडिओ कंजूस ना हा पंचवीस. 25 नारळ ते माका तरी बायको सांगा तो नाही किती दोन आला बघा गेलेच नाही अरे बघा काका ओके हॅपी बर्थडे आधी साधू मला घाल. थँक्यू हा थँक्यू म्हटलं पिंगुळीतली पिंगुळ्याकडे होतं पिंगुळीतली. लांबची होती पण गण्याच्या ह्याने येईल ती गेटार भेटली वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा शुभेच्छा. थँक्यू पण येतो लो इलो प्रेग्नेंट वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा थँक्यू जो काढा हा व्यवस्थित हा
गड्ड्यावरच ना, काय करू नको. काय करतो लोक तू झाला धंदा हा, थँक्यू. कोमल. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. बार बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. हैप्पी बर्थडे टू यू, हैप्पी बर्थडे टू यू, हैप्पी बर्थडे टू यू, हैप्पी बर्थडे टू यू. काप काप केक काप. काप तुकडो काढ. सुरसुरा झाला बरं झालं. झाडच पडला. बरे ना. हा, असं का? आता हा बाया. हो, सांगा ना, मग तर बस. केक बरे येतं ना. चला जास्ती वेळ भरू नका सर, तुला आमका बरं चल बरं. आता. ये बरे. हो, ये बघ. तर मंडळीनो बड्डे झालेलो असा आणि माझे मित्र इल्ले प्रभात आणि अक्षय त्यांना घाय जाता, त्याच्यामुळे जरा मी पण घाई काय करते व्हिडिओ बनवण्यासाठी. आणि थँक्यू सो मच. हे जे मित्र आहेत समोशाक लागलो. हे जे मित्र आहेत हे माझे 10,000 फॉलोवर कम्प्लीट झाले, तेव्हा त्यांच्यानी स्वतः मनात केक घाललेलो. तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता इंस्टाग्राम वरती अजून आहे. आणि आता डायरेक्ट 100K झाला लवकरच, म्हणजे 100 काय माती असो. असे झाल्यानंतर परत डायरेक्ट केक कापूया आपण. आणि ह्यो आमचो अक्षय वैरे व्हिडिओ बनवता मालवणी, एकदम प्रेमळ सगळे व्हिडिओ असतात, प्रेमान बोलत असतात त्या व्हिडिओ. फक्त त्याच्या अकाउंट मध्ये जाऊन बघा, अकाउंट मध्ये जाऊन बघा आणि फॉलो करा. त्यांका आता काय आहे, दोघांची दुकानं आहेत. ह्यो आमचं समोशावलं प्रभात फेमस तळवड्यात पोर बघले त्याच्याबद्दल काय नको रे पोर काय नाही बाई. त्याच्याबद्दल दोन शब्द आम्हाला लावचा का नाही त्या काय मला केक कापूक घेऊन नाही ते अनु खडे पाहते अनु केक कापूक घेऊन ना घेऊन या बघ तुमच्या जिल्ह्यात. आणि थँक्यू खूप तुम्ही इलात म्हणाल, कारण बरोबर टायमार गावल्यात. आणि आमच्या आईचा तुमका बर्थडे सेलिब्रेशन गावला, खूप जणांका व्हाया होता, त्यांना पण येऊचा होता, म्हणजे गाव नाही तुमचं एकदम वेळ मस्त होतो, अचानक गावल्यात. तुमका पण काकी थँक्यू. जिला घेऊन या नक्की. आई चल हे बघ जातात. हो, काकी येणे जातात. हा, बरोबर. आपण काय या. हा, या या. ह्या कर गाडी ठेवली लागल्यात मा. हा, पोरगेम घेऊन ए. या. त्यांका या बोल थँक्यू म्हण. थँक्यू. हा, थँक्यू. चल आधी थँक्यू. आणि चला. या या. चला अजून चला, या. पोरगेम घेऊन या. आमच्याकडे पण या असे ओळख हा, ठेवा. येतो. तिसरा नको. कधी तुमच्यासाठी ठेवा. कधी उपयोगा काही पडात, कधी गाडी हडायला या. यांनी पण येतात. धन्यवाद दाखवायचा त्यांका. होय खडा गाडी मग ह्याच्या मंदिराकडे दाखव. मग तरी ना तुमका सरळ जाऊ गेला. चला थँक्यू. आता मंदिर दिसतं आता. पिवळ्या कलर. खूप एकदम मस्त वाटला. बारीकसा सेलिब्रेशन, एकदम बारीकसा. किती आलेले समोसे बरोबर होतो. समोसे आणलेले थोडे हा. सगळ्यांना बरं आहे. प्रथमेश कॉल करता गे. तर मंडळी नो बर्थडे झालेलो हा आणि बारीकसा सेलिब्रेशन केलंय, म्हणजे माझ्या मनात शांती मिळायसाठी. कारण मला विचार कर, जसं लहानपणी सुद्धा आईचो लहानपणी सुद्धा बर्थडे जाऊन आलो, भरले समजला कधी केक कापूक नाही कोणी. आणि ह्यो म्हाका बर्थडे तुम्ही विचार करा, कोणीच कधी केक कापूक नाही, म्हणजे म्हाका केदो मोठो बर्थडे करूचो आसलो. आणि तसंच म्हाका बर्थडे करूचो होतो, पण सुटी नाही. आता मी जेतले आणि परत कामार जातले. काम सर पाटे ना होतो, तरी पण टाइम वाढवून घेतले मी थोडं. संध्याकाळी येते म्हणा सांगले, कारण माझी ड्युटी होती आता 3ची. सराक सांगले मी 5 घेते म्हणा. आता जेते आणि लगेच सुटते. पण आई खुश आहे, आईचे डोळे भरले. आई काय आई आहे बस काय ना येते. आता सगळ्यांना व्लॉग बघतले, तर त्यांका सांग थँक्यू सो मच म्हणा. ह्याच्या आधी बर्थडे जाऊन ना माझं पहिलोच बर्थडे केल्यान गेला माझ्या. आणि थँक्यू तुमका खूप खूप आणि सो मच. थँक्यू सो मच. थँक्यू सो मच. काय झाली का आजूबाजू बाचकतात. बाजार जाता दादा बाचागले म्हणा तुका कोण काय काय म्हणायचे म्हणायची ना. ना माका. मी बाचागले ना तर माका म्हणते हो. पण तुका म्हणायची नाही, कारण ते सगळ्यांची लाडकीची आई आहे आता. हो. सगळ्यांना आवडला माझ्या पोरांचा. आणि बरोच बर्थडे केल्या ना, बारीक गुंता बरो आलो, 4 माणसं जमली. तर मित्रांनो बड्डे वगैरे झालो करून आणि मस्तपैकी मनात समाधान भेटलेला. आणि तर मी चाललंय गोव्यात लगेच. आता वाजले 3:30 झाले आहेत.
तर व्हिलॉग जर तुमका आवडलो असा व्हिडिओ संपूर्ण आईच्या बड्डेचो तर नक्की लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि ह्यो तुमचो माझ्यासाठी एक सपोर्ट असतलो. देव तुमचा बरा करो. बरं आता. थँक्यू.